पुरुष व महिलांच्या स्पर्धेकरता या आजच्या संध्याकाळच्या दुसऱ्या सत्राकरता उपस्थित शंकर विष्णू तसेच सिने तारका रश्मी देसाई आणि अन्य क्रांतिदायी धोंडे सोबतच आमच्या मंडळाचे अध्यक्ष निलेश विश्वकर्मा संपूर्ण प्रेक्षक वर्गाला भेटण्याकरिता उपस्थित सर्व गॅलरीच्या बाजूला प्रेक्षकांना उत्तर प्रदेश असो, मध्य प्रदेश असो की आसाम असो, दुरून आलेले सर्व निलेश भाऊशी प्रेम संबंधाचे सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक बाजूने जुळलेले या देशातील विविध राज्यातील त्यांचे मित्रत्वाचे संबंध असलेले सगळे सोयरे मित्रमंडळी या माध्यमातून या चांदूर नगरीमध्ये आलेले आहेत. निश्चितच एक शिस्तबद्ध एखाद्या मोठ्या कार्यक्रमाला नाचवेल असं आयोजन या चांदूर शहरामध्ये जय हिंद क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी साकार होतोय. एवढी मोठी उपलब्धी मंडळाच्या माध्यमातून
माध्यमातून निलेश भाऊ यांनी करून दिलेली आहे. न भूतो न भविष्यती असा आहे हा क्षण. प्रेक्षकांचा उत्साह गगनात मावेनासा झालेला आहे. सामन्याला सुद्धा अतिशय रोमांचक स्थितीमध्ये सामने सुरू आहे. लाखो रुपयांच्या बक्षिसांची लयलूट मंडळाच्या माध्यमातून होत आहे. सामन्यासाठी आकर्षक म्हणून कुस्तीवीर, देशाला सुवर्ण पदक प्राप्त करून देणारे कृपाशंकर सिंग, नुसते कुस्तीपटूच नसेल तर कुस्तीचे एक प्रशिक्षक, एक कोच, एक चांगले मेंटॉर, तसेच चित्रपट अभिनेत्री रश्मी देसाई सोबतच आंदोलनाची प्रखार धार असणारे जामनराव ढोटे यांच्या कन्या क्रांतिताई ढोटे सोबतच नागपूरहून आलेले प्रेम सिंग पवार, नितीन सिंग झाला राजस्थान, पाल सिंग मऊ मध्य प्रदेशवरून आलेले, राजस्थानवरून सुमित सुयान आणि उत्तर प्रदेश लखनौवरून आलेले आमचे संतोषजी पांडे अशा या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थित आजचा हा दुसऱ्या दिवशीचा दुसरा सत्र पार पडतोय. सामाजिक कार्य असो, राजकीय क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो की नाविन्यपूर्ण गरजवंतांसाठी राबवलेल्या मंडळाच्या माध्यमातून उपक्रम असो, कोरोना महामारीच्या काळामध्ये दररोज घरपोच हजारो लोकांपर्यंत जेवणाचे टिफिन पोहोचवण्याचं काम असो, सतत कितीतरी महिने हे काम वेगवेगळ्या राज्यातून शहरातून कोरोनाच्या महामारीमध्ये शहरामध्ये अडकून पडलेले नागरिक असो त्यांना आश्रय देण्याचं काम, विद्यार्थ्यांना साबणाचं वाटपासाठी, स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी हजारो विद्यार्थ्यांना साबण वाटप असो, पावसाळ्यामध्ये छत्र हरवलेल्यांना, पाणी गळत असलेल्या घरांना ताडपत्रीच्या वाटपाच्या माध्यमातून असो, अनेक प्रकारे पाणी टंचाईच्या वेळेस शहरामध्ये सरकारी यंत्रणेच्याही पहिले धावून आले